अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। निमगाव कोराळे शिवारातील गाडेकर यांच्या पेट्रोल पंपाजवळील कंटेनरच्या टाकीतून 300 लिटर डिझेल चोरी प्रकरणी शिर्डी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे। गुप्त माहितीच्या आधारे बायपास रोडवर संशयित स्विफ्ट डिझायर गाडीची तपासणी केली असता डिझेलचा वास आल्याने पोलिसांनी समीर वजीर शेख वय 22 सावळी विहीर, करण राजू साळुंके वय 21 करोडोबा नगर शिर्डी आणि आकाश रवींद्र मोकळ वय 24 सावळी विहीर यांना ताब्यात घेतले। चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली। पोलिसांनी 300 लिटर डिझेल आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केली असून एकूण 4,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे। ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, निवांत जाधव, अण्णासाहेब दातीर, विजय पवार, संदीप उदावंत, अनिल उजागरे, केवल सिंग राजपूत, प्रसाद सूर्यवंशी यांच्या पथकाने केली आहे।